सतत पहिल्याच पावसात मीरा भाईंदर शहर जलमय झाल्यामुळे महापालिकेचा 100% नाले सफाई झाल्याचा दावा फोल ठरलाय. या संदर्भात मंगळवारी मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आयुक्त खतगावकर यांची भेट घेतली आणि पालिका प्रशासनावर नाले सफाईचे करोडो रुपयांचं कंत्राट देऊन करदात्या नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप केला. तसंच संबंधित कंत्राटदाराच्या कामाचं लेखापरीक्षण करून पूर्णतः नालेसफाई होत नाही तोपर्यंत त्यांची रक्कम अदा करू नये अशी मागणीही यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पावसाळ्यात रस्त्यावर होणाऱ्या खड्ड्यांची युद्धपातळीवर दुरुस्ती करून नागरिकांना सुसज्ज रस्ते उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा मनसे आक्रमकपणे रस्त्यावर उतरून याविरोधात आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी आयुक्तांनी मीरा रोड स्मशानभूमीच्या दुरावस्थेचा प्रश्न, महिलांच्या टॉयलेटचा प्रश्न, नैसर्गिक पाणथळांचा प्रश्न मार्गी लावणार असून CRZ कांदळवन क्षेत्रात होणाऱ्या अनधिकृत भरावाच्या विरोधात कारवाई करण्याचं आश्वासनही मनसेच्या शिष्टमंडळाला दिलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.